Hello, welcome to my YouTube channel, guys. Today I am going to make a new video, so please अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है. नमस्कार मित्रांनो माझं नाव आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या मागच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये एक कोणतरी कमेंट केलेलं की बर्थडे स्टेटस व्हिडिओ हा आण. तर मित्रांनो, आज मी बर्थडे स्टेटस व्हिडिओ आणला आहे आणि हा व्हिडिओ फुल कडक झाला आहे. तर तुम्ही असंच कमेंट करत जा तुम्हाला कोणता व्हिडिओ हवा आहे, मी तो नक्की पुढचा व्हिडिओ तोच बनवेन. तसेच मित्रांनो, या व्हिडिओमधील जे काही मटेरियल असेल ते तुम्हाला झी फाईल स्वरूपात मी त्याची लिंक आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर देईन. तसेच त्या झी फाईलला पासवर्ड असेल आणि हा पासवर्ड जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ हा पूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी पासवर्ड खोटेही बोलून दाखवला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाइम असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कडे दिलेली बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, कारण आपण जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मित्रांनो, विना वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. वाढदिवसाच्या शुभेच्छा चर्चेत राहून नाही तर लोकांच्या मनात राहून मोठं व्हायचं आम्हाला. तर मित्रांनो, स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी अलाइट मोशनच्या तुम्हाला गरज लागेल. तर सर्वप्रथम अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्या. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर तुम्हाला खाली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून 4:5 चा रेशो सिलेक्ट करून घ्यावा लागेल. त्यानंतर रिझोल्यूशन ही 720 किंवा 1080 ठेवा. फ्रेम रेट 30 fps ठेवून बॅकग्राऊंड हे ब्लॅक सिलेक्ट करून क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करून घ्या. यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक बीटमार्क प्रोजेक्ट लिंक इम्पोर्ट करावी लागेल आणि बीटमार्क प्रोजेक्ट लिंक मी तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर त्याची लिंक देईन. ती बीटमार्क केलेली प्रोजेक्ट लिंक तुम्ही तुमच्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या. तर इम्पोर्ट कसं करावं मी ते प्रोसेस सांगितले आहे, तर तुम्ही प्रोसेस पूर्णपणे वाचा आणि ते प्रोजेक्ट तुमच्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या. तर प्रोजेक्ट हे मी ऑलरेडी इम्पोर्ट करून घेतलं आहे. तर पाहू शकता हे बीट मार्क प्रोजेक्ट लिंक तुम्हाला पाहू शकता. ह्यात ऑलरेडी हे मी बीट हे मार्क केले आहेत. तुम्हाला बीट हे मार्क करावे लागणार नाहीत. तो नुसतं बीट बाय बीट एडिटिंग करून हा स्टेटस व्हिडिओ हा क्रिएट करायचा आहे, तोही आपला व्हिडिओ पाहून. तर मित्रांनो, आता सुरुवातीला आल्यानंतर तुम्हाला काही टेक्स्ट PNG ॲड करावे लागतील. तर टेक्स्ट PNG ॲड करण्यासाठी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन वॉलमध्ये जाऊन तुम्हाला ते टेक्स्ट PNG ॲड करावे लागतील. तर सुरुवातीचे हे टेक्स्ट PNG आहे. यानंतर तुम्हाला अशी थोडीशी साईज वाढवावी लागेल. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याचं एक बॅकग्राऊंड हे ॲड करावे सुरुवातीला. तर सुरुवातीला बॅकग्राऊंड ॲड करण्यासाठी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन वॉलमध्ये जाऊन तर मी सुरुवातीला टेक्स्ट ॲड केला आहे. तर बॅकग्राऊंड ॲड करून तुम्हाला वर 3 डॉटवर जाऊन त्याला फिल स्क्रीन करून घ्या. थोडीशी साईज वाढून घ्या आणि आता ह्याची ड्युरेशन तुम्हाला इथेपर्यंत घ्यावी लागेल आणि ह्याचा पाहू शकता अशा पद्धतीने ड्युरेशन वाढून घ्या आणि ह्याला अशा पद्धतीने कडेला प्रेस करून खाली घ्या. तर मी सुरुवातीलाच ते ॲड केलेलं. तर तुम्ही त्यानंतर टेक्स्ट PNGवर क्लिक करून फर्स्ट रेडलाईनपर्यंत ही टेक्स्ट PNG वाढून घ्या. त्यानंतर सेकंड टेक्स्ट PNG ॲड करून घ्या. वाढदिवसाच्या हार्दिक नंतर हार्दिकची थोडीशी साईज वाढून घ्या, कारण खूप लहान दिसेल ते. यानंतर ह्याची ड्युरेशन पुढील रेडलाईनपर्यंत. त्यानंतर शुभेच्छा हे एक टेक्स्ट PNG हे टेक्स्ट PNG घेऊन ह्याचीसुद्धा थोडीशी साईज वाढवून ह्याला पुढील रेडलाईनपर्यंत त्याच्या अशा पद्धतीने ॲड करून घ्या. यानंतर अजून 1-2 टेक्स्ट PNG ॲड करावे लागतील. तर त्यासाठी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओ तसेच वॉलमध्ये जाऊन तुम्हाला हे टेक्स्ट PNG सुरुवातीला ॲड करून घ्या आणि ह्याचीसुद्धा थोडीशी साईज वाढून घ्या आणि बरोबर सेंटरला असे ॲडजस्ट झाले का हे पाहून या रेडलाईनपर्यंत त्याला खेचून घ्या आणि पुढील त्याच्या एक टेक्स्ट PNG आहे डायलॉग टेक्स्ट PNG. तर अशा पद्धतीने ह्याचीसुद्धा तुम्हाला थोडीशी साईज वाढवून घ्यावी लागेल आणि पुढील रेड लाईनपर्यंत म्हणजे आपले बॅकग्राऊंड संपते तेथेपर्यंत तुम्हाला हे ॲड करून घ्यावे लागतील.
आता यानंतर तुम्हाला एक फायर बॅकग्राऊंड ॲड करावं लागेल. तर फायर बॅकग्राऊंड मित्रांनो खूप कडक आहे तो. तर फायर बॅकग्राऊंड ॲड करण्यासाठी प्लस आयकॉन तसेच इमेजेस अँड व्हिडिओ व्ह्यूअलमध्ये जाऊन तुम्हाला हे फायर बॅकग्राऊंड ॲड करून घ्यावे लागेल आणि ह्याची साईज वाढून घ्या, कारण कट्स राहतात. पाहू शकता ग्रीन कलर तुम्हाला दिसेल, त्यामुळे ह्याची साईज अशा पद्धतीने वाढून घ्या. परत बॅक येऊन ब्लेंडिंग अँड ओपासिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन त्याला स्क्रीन करून घ्या. आता पाहू शकता हे फायर बॅकग्राऊंड ॲड केल्यानंतर तुम्हाला ह्याची ड्युरेशन तुम्हाला तुमच्या बॅकग्राऊंडपर्यंतच घ्यावी लागेल. ह्यानंतर आपले इमेजेस स्टार्ट होतात, त्यामुळे तुम्हाला येथेपर्यंतच घ्यावे लागेल. यानंतर मित्रांनो तुम्हाला ज्याचा बर्थडे आहे त्याचे इमेजेस ॲड करावे लागतील आणि ते इमेजेस अशा पद्धतीने ॲड करा. तर प्लस आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओ तसेच व्ह्यूअलमध्ये जाऊन अशा पद्धतीने इमेज ॲड केल्यानंतर थोडीशी साईज वाढवून घ्या. परत बॅक येऊन तुम्हाला या आयकॉनवर क्लिक करून अशा पद्धतीने इमेज कट करून घ्या. परत अशा पद्धतीने इमेज ॲड करून एक दाखवतो मी. ही इमेज ॲड केल्यानंतर थोडीशी साईज वाढवून घ्यायची. परत बॅक येऊन या आयकॉनवर क्लिक करून अशा पद्धतीने सर्व इमेजेस ॲड करा. तर इमेजेस ॲड करण्यात खूप वेळ जातो, तर मी फास्ट सर्व इमेजेस आहे पटापट ॲड करून घेतो. तर मित्रांनो पाहू शकता आपण सर्व इमेजेस हे बीट बाय बीट ॲड करून घेतले आहेत. अशा पद्धतीनेच तुम्हाला इमेजेस ॲड करावे लागतील. इमेजेस ॲड केल्यानंतर आता तुम्हाला फर्स्ट रेडलाईनवर यावे लागेल, म्हणजे जेथून इमेजेस स्टार्ट झाले आहेत. तर तेथे आल्यानंतर आता तुम्हाला एक शॅडो PNG ॲड करावी लागेल. तर येथे आहे ते स्टार्टिंग. तर येथे आल्यानंतर एक शॅडो PNG ॲड करावी लागेल. त्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला ही शॅडो PNG ॲड करावी लागेल. त्यानंतर वर 3 डॉटवर जाऊन त्याला फिल स्क्रीन करून घ्या, थोडीशी साईज वाढवून घ्या आणि परत बॅक येऊन तुम्हाला ह्याची ड्युरेशन पूर्णपणे शेवटपर्यंत खेचून घ्यावी लागेल. आता ह्याची ड्युरेशन खेचल्यानंतर आता तुम्हाला एक टेक्स्ट PNG ॲड करावे लागेल. तर ते वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा हे टेक्स्ट PNG आहे. तर हे ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन हे टेक्स्ट PNG ॲड करून घ्या आणि ह्याची साईज थोडीशी वाढून घ्या. साईज वाढवल्यानंतर तुमच्या हिशोबानुसार तुम्हाला केवढी साईज पाहिजे तेवढी घ्या आणि अशा पद्धतीने ते खाली बॉटम सेंटरला ॲड करून ह्याची ड्युरेशन आता शेवटपर्यंत खेचून घ्या. आता ह्याची ड्युरेशन खेचल्यानंतर आता तुम्हाला ह्या इमेजेसना इफेक्ट अप्लाय करावा लागेल. तर इफेक्ट अप्लाय करण्यासाठी मी तुम्हाला एक प्रिसेट लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये. ती प्रिसेट लिंक तुम्ही तुमच्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या. तर मित्रांनो पासवर्ड आहे 0707. पासवर्ड आहे 0707. तर ती प्रिसेट लिंक मित्रांनो मी आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर देईन, त्यातून तुम्ही ते इम्पोर्ट करून घ्या. आणि इम्पोर्ट कशी करायचं आहे ती प्रोसेस मी तुम्हाला तिथे दिली आहे, तुम्ही वाचून इम्पोर्ट करून घ्या. यानंतर तुम्ही प्रिसेट लिंक इम्पोर्ट केल्यानंतर ती प्रिसेट लिंक तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल. तर यात पाहू शकता आपले 1 2 3 4 आणि 5 6 7 इफेक्ट तुम्हाला दिसतील. तर अशा पद्धतीचे हे इफेक्ट आहेत. तर सुरुवातीचे इफेक्ट हे टेक्स्ट PNGचे आहेत. तर सुरुवातीला तुम्हाला पुढचे टेक्स्ट PNG कॉपी करून घ्यावे लागेल. तर पहिलं टेक्स्ट PNG कॉपी करून घ्या. परत बॅक येऊन चालूच्या प्रोजेक्टमध्ये जाऊन पहिल्या टेक्स्ट PNGला हे इफेक्ट पेस्ट करून घ्या. पहिला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत बॅक येऊन तुमच्या शेक पॅकमध्ये जाऊन तुम्हाला दुसरा इफेक्ट कॉपी करावा लागेल. दुसरा इफेक्ट कॉपी केल्यानंतर परत बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन दुसऱ्या टेक्स्ट PNGला हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. तसेच तिसरा इफेक्ट कॉपी करून घ्या. तिसरा इफेक्ट कॉपी केल्यानंतर तो इफेक्ट तिसऱ्या टेक्स्ट PNGला तुम्ही द्या. तर तिसऱ्या टेक्स्ट PNGला हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत तुम्हाला बॅक येऊन चौथा इफेक्ट कॉपी करावा लागेल. चौथा इफेक्ट कॉपी केल्यानंतर चौथा इफेक्ट तुम्हाला त्या 2 टेक्स्ट PNGला द्यावा लागेल. तर ह्या 2ला चौथा इफेक्टच द्यावा लागेल. ह्याला वेगवेगळा द्यायचा नाही, कारण एकच इफेक्ट ह्याला द्या. त्यानंतर आता परत बॅक येऊन तुमच्या शेक पॅकमध्ये जाऊन तुम्हाला हा पहिला इफेक्ट कॉपी करावा लागेल इमेजचा. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुमच्या चालूच्या प्रोजेक्टमध्ये जाऊन चालूच्या प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता बीट तुम्हाला कळेल की लहान बीट आणि मोठी बीट. आता हे पाहू शकता पहिली ही जी आहे ती लहान बीट आहे आणि ही मोठी आहे. ह्या 2 लहान आहेत आणि ही एक मोठी आहे.
तर ज्या तुम्हाला ह्या साईजच्या ज्या बीट दिसतात त्या इमेजनेसना हा पहिलावाला इफेक्ट पेस्ट करून घ्या आणि या लॉंग ड्युरेशन जी इमेज आहे त्याला तुम्हाला दुसरा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर सुरुवातीला या शॉर्ट ड्युरेशन इमेजेसना हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर मी फास्ट सर्व शॉर्ट इमेजेसना हा पहिला इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो पाहू शकता आपण पहिला इफेक्ट इमेजचा सर्व शॉर्ट ड्युरेशन इमेजेसना दिला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला शॉर्ट ड्युरेशन इमेजेसना हा इफेक्ट पेस्ट करावा लागेल. त्यानंतर लॉंग ड्युरेशन इमेजसाठी परत बॅक येऊन तुमच्या शेक इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला ते 2 नंबरचा हा इफेक्ट कॉपी करावा लागेल. हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर परत बॅक येऊन चालूच्या प्रोजेक्टमध्ये जाऊन तुम्हाला ते शॉर्ट इमेजेस जे दिसतील हे पाहू शकता. ह्या पद्धतीचे इमेज दिसतील त्यांना हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. अशा पद्धतीने सर्व लॉंग ड्युरेशन इमेजेसना हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर मी फास्ट सर्व इमेजेसना लॉंग ड्युरेशन इमेजेसना हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो पाहू शकता आपण सर्व इफेक्ट हे पेस्ट करून घेतले आहेत. यानंतर तुम्हाला ते फर्स्ट रेड लाईनवर यावं लागेल. फर्स्ट रेड लाईनवर आल्यानंतर आता तुम्हाला एक फायर पार्टिकल इफेक्ट ॲड करावा लागेल. त्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्हॉलमध्ये जाऊन तुम्हाला एक फायर पार्टिकल इफेक्ट ॲड करून घ्या. तर अशा पद्धतीचा हा फायर पार्टिकल इफेक्ट ॲड करून घ्या. त्यानंतर ह्याची साईज थोडी वाढून परत बॅक येऊन आता याला शेवटच्या रेड लाईनपर्यंत घेऊन अशा पद्धतीने राहिलेला पार्ट कट करून घ्या. परत त्यावर क्लिक करून ब्लेंडिंग अँड ओपासिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन त्याला स्क्रीन करून घ्या. आता मित्रांनो भाग येतो हा वाढदिवसाची आभाळभर शुभेच्छा जे लिहिलेलं आहे, जे टेक्स्ट पिन जे आहेत त्याला एक अप्लाय करावं लागेल. त्यासाठी परत बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला शेवट नंबरचा इफेक्ट हा कॉपी करून घ्यावा लागेल. तर हा इफेक्ट शेवटलाच द्या कारण हा इफेक्ट खूप लॅग होतो. त्यामुळे तुमचे व्हिडिओ बनवणे सोपे जाते हे शेवटला जर दिलं तर. अशा पद्धतीने ह्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर मित्रांनो पाहू शकता व्हिडिओ हा खूप फुल कडक झाला आहे. तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम असाल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो आपला व्हिडिओ हा रेडीच झाला आहे. पाहू शकता इफेक्ट हे खूप मस्त प्रकारे बसले आहेत. यानंतर शेवटला तुम्हाला या आयकॉनवर क्लिक करून व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्या. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो भेटूया पुढील एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद जय महाराष्ट्र.